नमस्कार, मी स्नेहा. आपल्या सर्वांच्या स्नेहभोजनमध्ये पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत, त्यामुळे सर्वांना थंड पिण्याची खूप इच्छा होते. तर मग आज आपण थंड अशी हेल्दी अशी रेसिपी घेऊन आलो आहोत, ती म्हणजे पपईचा मिल्कशेक. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य खूप कमी आहे आणि ते खालीलप्रमाणे आहे. दूध, साखर, बर्फ, वेलची पावडर आणि पपईचे काप. तर मग आपण पपईचा मिल्कशेक बनवायला सुरू करूया. पहिल्यांदा आपण कट केलेले पपईचे काप मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. आता यामध्ये चवीनुसार साखर घालूया आणि थोडंसं दूध मिक्स करूया, कारण दूध मिक्स केल्यानंतर पपईचे काप व्यवस्थित मॅश नाहीत होणार. आता हे मिश्रण व्यवस्थित बारीक करून घेऊया. तुम्ही पाहू शकता पपईची स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे. आता आपण यामध्ये बर्फाचे तुकडे टाकणार आहोत. इथे मी 2 ते 3 बर्फाचे तुकडे यूज करणार आहे. बर्फाच्या तुकड्याऐवजी तुम्ही थंड पाण्याचा यूज करू शकता. आता आपण यामध्ये घेतलेले सर्व दूध मिक्स करूया आणि परत हे मिश्रण मिक्सरमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपला पपईचा मिल्कशेक बनून तयार आहे. तोही एकदम घट्ट असेल. आता आपण हा सर्व करूया. आता आपण तयार झालेला पपईचा मिल्कशेक ग्लासमध्ये सर्व करूया. पहिल्यांदा त्यामध्ये मी बर्फाचे 2 तुकडे टाकून घेते, त्यामुळे आपला मिल्कशेक थंड बनेल. त्याच्यावरती हा मिल्कशेक घालूया. तुम्ही पाहू शकता किती सुंदर बनला आहे तो. आणि आता गार्निशिंगसाठी मी याच्यावरती वेलचीची पूड टाकत आहे. जर तुम्हाला वेलचीची पूड आवडत नसेल तर ती तुम्ही नाही टाकली तरी चालेल, ती ऑप्शनल आहे. आपला पपईचा मिल्कशेक बनून तयार आहे. तुम्हाला माहीत आहे पपई ही विटॅमिन ई आणि विटॅमिन एचं खूप मोठं स्रोत आहे. तसंच त्याच्यामध्ये खूप सारे फायबर्स असतात. ज्यांना पचनाचा प्रॉब्लेम असतो त्यांना पपई खाण्याचा सल्ला दिला जातो. म्हणूनच उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि तुमच्या मुलांनाही द्या, ती त्यांना खूप नक्कीच आवडेल. जर तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसाल तर नक्की करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ही घरी रेसिपी ट्राय करून पहा आणि मला नक्की कळवा की कशी बनली आहे ती. धन्यवाद.